जय शिवराय बानो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरचे आरजी क्रिएशन मराठी आणखीन एक नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये। तर बानो, आजचा व्हिडिओ खूपच जबरदस्त झालेला आहे। तर आजचा व्हिडिओ आपण सुख कळले या मराठी सॉन्गवरती आजचा व्हिडिओ एडिटिंग करणार आहोत। तर बानो, आजच्या व्हिडिओला अजून लाईक नाही केले तर एक लाईक करून घ्या आणि आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा झाला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉन नोटिफिकेशन ऑन करून घ्या आणि ऑलवरती क्लिक करून घ्या, कारण आपण इथं अशाच नवीन प्रकारचे व्हिडिओ एडिटिंग इथं शिकवत असतो। तर बानो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे काही मटेरियल यूज केले असेल ते सर्व मटेरियल तुम्हाला आपल्या ऑफिशियल वेबसाईटवरती मिळून जाईल। तर बानो, तिथून तुम्हाला मटेरियल डाउनलोड करता येत नसेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करून घ्या, तिथं रोज आपण डेली मटेरियल अपलोड करत असतो। आणि बानो, तुम्हाला व्हिडिओ एडिटिंग करण्यास काही पण अडचण नसल्यास किंवा तुम्हाला कोणताही प्रॉब्लेम असल्यास आपल्याला इंस्टाग्रामवरती मेसेज करा, तिथं आपण तुमच्या मेसेजचा रिप्लाय देतच असतो। चला तर मग बानो, जराशा वेळ न घालवता आजच्या व्हिडिओ एडिटिंगला आपण सुरुवात करूया। सर्वात पहिले आपल्याला काय करायचं आहे, अलर्ट मोशन ओपन करून घ्यायची आहे। अलर्ट मोशन ओपन केल्यानंतर आपल्याला अलर्ट मोशनमध्ये बुकमार्क पेज लिंक आणि शिकीपिक पेज लिंक दोन्ही पण इम्पोर्ट करून घ्यायची आहे। इम्पोर्ट करून घेतल्यानंतर सर्वात आधी आपल्याला इथे बुकमार्क पेज लिंक ओपन करून घ्यायची आहे। ओपन करून घेतल्यानंतर काय अशा प्रकारे तुमच्या मोबाईलमध्ये काही ग्रुप ॲड केलेले इम्पोर्ट होऊन जाईल। तर आपल्याला काय करायचं आहे, सर्वात आधी आपल्याला इथे स्टार्टिंगला यायचं आहे, प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जाऊन आपल्याला एक इमेज तिथं घ्यायचा आहे। इमेज घेतल्यानंतर काय करायचं आहे, त्याच्यावरती लॉंग प्रेस करून ठेवायचं आणि आपल्या ग्रुपच्या खाली घेऊन यायचं आहे आणि आपल्याला इथं समोरच्या बीटपर्यंत जायचं आहे, 15.28 सेकंदापर्यंत यायचं आहे आणि तिथपर्यंत आपला इमेज जो आहे तो आपल्याला तिथं वाढवून घ्यायचा आहे। त्यानंतर आपल्याला इथं परत प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे, मीडियामध्ये गेल्यानंतर आपल्याला इथं इमेज ॲड करून घ्यायची आहे। तर आपल्याला इथं सर्व आता बीटप्रमाणे आपले इमेजेस ॲड करून घ्यायचे आहेत। तर बानो, मी व्हिडिओ थोडा स्किप करतो आणि सर्व इमेजेस तिथे ॲड करून घेऊन घेतो। तर बानो, आपले सर्व इमेजेस इथे ॲड करून झालेले आहेत। त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं स्टार्टिंगला यायचं आहे। स्टार्टिंगला आल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं खाली ग्रुपपर्यंत यायचं आहे। ग्रुपपर्यंत आल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं सर्वात खालच्या ग्रुपवरती टच करायचं आहे, एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे। एडिट ग्रुपमध्ये गेल्यानंतर परत तुम्हाला ते एक ग्रुप दिसणार आहे, त्या ग्रुपवरती टच करायचं आहे आणि परत तुम्हाला एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे। एडिट ग्रुपमध्ये गेल्यानंतर काय करायचं आहे, इथं प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे। मीडियामध्ये गेल्यानंतर सर्वात आधी आपल्याला इथे एक इमेज ॲड करून घ्यायचं आहे। इमेज घेतल्यानंतर काय करायचं, आपल्याला इमेजवरती टच करून आपल्या लेअरच्या खाली घेऊन घ्यायचं आहे। त्यानंतर मूव अँड ट्रान्सफॉर्ममध्ये जाऊन आपल्याला अशा पद्धतीने झूम आउट करून घ्यायचं आहे। झूम आउट करून घेतल्यानंतर आपल्याला एक नंबरच्या ऑप्शनमध्ये येऊन आपल्याला फोटो आपल्याला व्यवस्थित सेट करून घ्यायचा आहे आणि तुम्हाला हवा तितका तिथे झूम करून घ्यायचं आहे, झूम आउट करून घ्यायचं आहे। आणि आपल्याला इथं समोरच्या बीट लास्टपर्यंत येऊन आपल्याला आपला इमेज तिथपर्यंत वाढवून घ्यायचा आहे। त्यानंतर परत बॅक यायचं आहे आणि आपल्याला इथं आता आपल्या दुसऱ्या ग्रुपवरती आपल्याला टच करायचं आहे, एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे। एडिट ग्रुपमध्ये गेल्यानंतर परत आपल्याला इथं आपल्या परत ग्रुप दिसणार आहे, त्याच्यावरती टच करून परत आपल्याला इथं प्लसवरती क्लिक करून मीडियामध्ये जाऊन आपल्याला तिथं आता दुसरा इमेज ॲड करून घ्यायचा आहे। इमेज घेतल्यानंतर आपल्याला तो पण आपल्याला आपल्या लेअरच्या खाली घेऊन घ्यायचा आहे। त्यानंतर मूव अँड ट्रान्सफॉर्ममध्ये जाऊन आपल्याला झूम आउट करून घ्यायचं आहे आणि आपल्याला एक नंबरच्या ऑप्शनमध्ये येऊन व्यवस्थित असं फोटो आपल्याला सेट करून घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने फोटो तिथं ॲड करून घ्यायचा आहे आणि आपल्याला लास्टपर्यंत येऊन फोटो वाढवून घ्यायचा आहे। त्यानंतर परत बॅक यायचं आहे आणि आपल्या आता तिसऱ्या ग्रुपवरती आपल्याला टच करायचं आहे आणि परत आपल्याला एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे। एडिट ग्रुपमध्ये गेल्यानंतर परत आपल्याला इथं त्या ग्रुपवरती टच करून एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे आणि परत प्लसवरती क्लिक करून मीडियामध्ये जाऊन परत आपल्याला तिथे एक तिसरा इमेज घ्यायचा आहे। तिसरा इमेज घेतल्यानंतर तो पण आपल्याला तिच्यावरती प्रेस करून मधात घेऊन घ्यायचा आहे आणि झूम आउट करून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित आपल्याला तो असा ॲड करून घ्यायचा आहे आणि आपल्याला लास्टपर्यंत वाढवून घ्यायचं आहे। त्यानंतर परत आता आपल्याला इथं बॅक येऊन जायचं आहे। बॅक आल्यानंतर काय करायचं आहे, आता आपल्याला इथं स्टार्टिंगला यायचं आहे। स्टार्टिंगला आल्यानंतर काय करायचं आहे, आपल्या इथं या इमेजवरती आपल्याला टच करायचं आहे, बेंडिंग या ओपेसिटीमध्ये जायचं आहे आणि ब्लेंडिंग अशी कमी करून घ्यायची आहे। कमी करून घेतल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं परत आता आपल्याला इथं प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे आणि एक ब्लॅक शॅडो इमेज आपल्याला तिथे घ्यायचा आहे आणि मूव अँड ट्रान्सफॉर्ममधून ब्लॅक शॅडो इमेज आपल्याला असा खाली घेऊन घ्यायचा आहे।
आणि आपल्याला इथं परत प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्यानंतर परत आपण एक इथं लेअरकर व्हिडिओ दिलेला आहे तो आपल्याला तिथे ॲड करून घ्यायचा आहे. लेअरकर व्हिडिओ घेतल्यानंतर समोरच्या बीटपर्यंत जायचं आहे आणि तिथून त्याचा लेअरकर व्हिडिओचा एक्स्ट्रा पार्ट जो आहे तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे आणि आपला ब्लॅक शॅडो इमेज जो आहे तो आपण आपल्याला तिथपर्यंत वाढवून घ्यायचा आहे. त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं आपल्या लेअरकर व्हिडिओवरती आपल्याला टच करायचं आहे, ब्लेंडिंग ऑफिसेटमध्ये जायचं आहे, लायटिंगमध्ये जाऊन आपल्याला स्क्रीन करून घ्यायचं आहे. स्क्रीन करून घेतल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं आता आपल्याला शेक इफेक्ट द्यायचे आहे. त्याकरता आपल्याला इथं बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं एक नंबरच्या इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करून कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर परत बॅक यायचं आहे आणि परत आपला बनतो प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं 15.18 सेकंदापर्यंत यायचं आहे. तिथं आल्यानंतर आपल्या इमेजपर्यंत आपल्याला तिथं यायचं आहे आणि आपल्याला इथं समोर एक्स्ट्रा 2 बीट दिसणार आहेत. त्या इमेजवरती आपल्याला टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जाऊन आपल्याला इफेक्ट पेस्ट इफेक्ट करून द्यायचा आहे. त्यानंतर परत आपल्याला इथं एक इमेज सोडून द्यायचा आहे आणि परत आपल्याला त्या समोरच्या इमेजवरती टच करून हा इफेक्ट पेस्ट इफेक्ट करून द्यायचा आहे. परत 2 सोडायचे आहेत, एकदा 2 सोडायचे आहेत, एकदा 1 सोडायचा आहे. असं करत आपल्याला इफेक्ट लास्टपर्यंत पेस्ट करून द्यायचा आहे. त्यानंतर परत आपल्याला इथं बॅक यायचं आहे आणि परत आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट आहे तो ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आता आपल्याला इथे या 2 नंबरच्या इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करून कॉपी इफेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर परत बॅक यायचं आहे. परत आपला बनतो प्रोजेक्ट आहे तो ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं आता यायचं आहे 15.28 सेकंदापर्यंत यायचं आहे आणि आपल्याला इथे समोरच्या 2 इमेजेसला हा इफेक्ट पेस्ट इफेक्ट करून द्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथं एक्स्ट्रा 2 बीट दिलेला इमेज सोडून द्यायचा आहे आणि त्याच्या समोरच्या इमेजवरती टच करून हा इफेक्ट पेस्ट इफेक्ट करून द्यायचा आहे. तर आता आपल्याला लास्टपर्यंत हा इफेक्ट पेस्ट इफेक्ट करून द्यायचा आहे. तर बाळांना आपल्या इथं सर्व इफेक्ट आता देऊन झालेले आहेत. त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथे व्हिडिओ गॅलरीमध्ये सेव्ह करून घ्यायचं आहे. त्याकरता आपल्याला इथे सेटिंगच्या बाजूला ॲरो दिलेलं आहे त्याच्यावरती टच करायचं आहे आणि व्हिडिओवरती टच करून तो आपल्याला एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला बाळांनो तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आणखी एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय शिवराय.